किंवा हे दीज आर माय व्ह्यूज. कदाचित या व्ह्यूज तुमच्या बरोबर जुळतील नाही जुळतील मला माहित नाहीये. त्यामुळं प्लीज एक्सेप्ट दीज अँड आय एम व्हेरी हॅपी की याच्यावर काही फीडबॅक असेल तुमचं फीडबॅक किंवा रिस्पॉन्स असेल तर आय एम मोर दॅन हॅपी टू इंटरॅक्ट. पण कुठल्याही प्रकारचं हे काही एक आवड असे दिस इज नॉट गॉस्पल ट्रूथ. मी जे बोलतोय ते हे कदाचित माझे एक्सपिरियन्स आहेत, कदाचित मी शिकलो आहे, कदाचित मी जे अनुभवतोय त्यातनं हे जे सांगायचा प्रयत्न करतोय मी. अगदी खरं. सो कोविड-19 हे अचानक घडले आणि इट हिट अस बिफोर वी न्यू काय करायला पाहिजे. सगळ्यांनाच, आपल्याला नाही, जगालाच. वी वर कॉट अनअवेअर की काय काय होतंय काय आणि हे घडतंय काय डोळ्यापुढं. सो एव्हरी डे वॉज अ न्यू डे आणि एव्हरी कंट्री रिॲक्टेड डिफरंटली टू दिस. सो आपण जसं म्हणतो कंटेनमेंट करतोय, कंटेनमेंट नंतर टेस्टिंग करतोय, अमुक तमुक बऱ्याच काही गोष्टी होतात. मला असं वाटतं की there was a world before COVID, there was going to be a world after COVID. पण परत I am a firm believer, okay, me वैयक्तिक. So I may be a little different, so please forgive me if my thoughts are not matching your thoughts or anybody else's thoughts. पण वैयक्तिक मला असं वाटतं की जे आपण नेहमी बोलतो की there is a new normal that is going to happen. माझ्या अंदाजाप्रमाणे there is no new normal खरं अर्थाचं. ओके. जर तुम्ही बघितलं कुठलंही पॅन्डेमिक ह्याच्या पहिले, इबोला, वेदर इट्स झिका, वेदर इट इज सार्स और व्हॉट एव्हर इट इज, हे पॅन्डेमिक घडले. या पॅन्डेमिक मधनं जग परत सुरू झालं. पण असं काही मला दिसलं नाही की ह्याच्यानंतर लोकांनी सोशल डिस्टन्सिंग अथवा मास्क घालणं अमुक या गोष्टी आपण आज करतोय. खऱ्या अर्थाने ह्या राहतील का? या खऱ्या अर्थाने आपण पाळू शकू का भारतामध्ये? हे किती प्रश्न. विचार करा तुम्ही की बॉम्बेच्या लोकलमध्ये खऱ्या अर्थाने आपण करू शकू का? बॉम्बेच्या टॅक्सीमध्ये, सोलापुरातल्या टमटम मध्ये, सोलापुराच्या भाजी मार्केटमध्ये या गोष्टी आपण करू शकणार आहे का? की सोशल डिस्टन्सिंग म्हणा किंवा मास्क घालणं या गोष्टी आज आपण करतोय कारण आज आपण काळजी घेतोय. पण थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर we will have to learn to live with this virus. Okay. So there is no other saying की आपण ह्याच्यात इबोला नंतर किंवा सास नंतर मला जगात मी इतकं फिरतो कुणी मला मास्क घातलंय किंवा हेल्मेट घातलंय किंवा अमुक घातलंय असं काही बदल दिसला नाही मला. आय थिंक दिस इज अ पॅन्डेमिक. बरं, असंही नाही की कुठल्याही पॅन्डेमिकला त्या ह्याच्या पहिल्या जे घडलेत त्यांना काही वॅक्सिन मिळालेलं आहे. So we are surviving many pandemics even without a vaccine. So therefore this COVID-19 also is going to pan out. And मला असं वाटतं काही महिन्यांनी life should get back to normal. I think people will develop immunity. कारण काय आहे, nobody knows when the vaccine is going to come. It could take 6 months, 1 year, more. 6 महिने किंवा वर्ष जर लागत असेल तर आपण सगळे काय लॉकडाऊन मध्ये राहणार आहे का? नाही. आपण सगळं सोशल डिस्टन्सिंग आणि मास्क घालणं करणार आहात का? हे वाटतं आपल्याला खऱ्या अर्थाने एखाद्या होणार नाही. सो आय थिंक व्हॉट वी हॅव टू डू इज टू लिव्ह विथ दिस ऍज वी लिव्ह विथ एनी व्हायरस. वैयक्तिक मत आहे. अगेन आय मे बी अ लिटल डिफरंट. सांगायचं काय झालं याच्यामध्ये बिझनेसला कोविड-19 मध्ये एक महत्वाची गोष्ट घडली. बिझनेस इकॉनॉमी याचं इंजिन जे आहे ते बंद पडलंय. there's a difference between बंद होणं इंजिन आणि स्लो जाणं. रिसेशन येतं, गाडी हळू चालायला लागती, सायकल चुकती, पण देर इज बिझनेस हॅपनिंग इवन इफ इट्स स्लो रेट. कोविड-19 मुळे काय झालेलं आहे की ऑल ऑफ अ सडन बिझनेस हॅज कम टू अ ग्राइंडिंग हॉल्ट. इंजिनच बंद पडलंय. आणि अनफॉर्च्युनेटली जितके जास्त दिवस आपण या लॉकडाऊन मध्ये राहू त्या लॉकडाऊन मध्ये हे इंजिन गंजणार. बरोबर आहे. सो आय थिंक व्हॉट वी नीड टू डू इज टू किक स्टार्ट दिस इंजिन अगेन. नाउ इफ यू आस्क मी की हे इंजिन जे बंद पडलेलं आहे असं माझं मत आहे. कुठेतरी फार्मास्युटिकल चालू आहे याच्या अर्थ इकॉनॉमी चालू नाहीये. इकॉनॉमी इज वर्किंग ऑन सो मेनी थिंग्स. मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री बंद आहे, कन्स्ट्रक्शन बंद आहे, थोडं थोडं का होईना चालू लागले. इश्यू इज
हे इंजिन जे बंद पडलंय, लोकांचा तर्क आहे. लोकांचे बरेचसे एक्सपर्ट्स ज्याला म्हणतो आपण, इंडस्ट्री एक्सपर्ट्स, त्यांनी तर्क काढलाय की साधारणपणे हे इंजिन चालू व्हायला, नॉट टू गेट इट रनिंग, चालू व्हायला इग्निशन, इग्निशन देऊन चालू करायला साधारणपणे इथून 4 ते 5 महिने लागतील. आणि त्याच्यानंतर गाडी रुळावर येऊन जानेवारी 19 मध्ये ज्या पद्धतीने इकॉनॉमी चालत होती, म्हणजे बिफोर कोविड, ती परत चालू व्हायला अंदाज आणि एक्सपर्टचा अंदाज आहे. आणि असं वाटतं मला सुद्धा की मार्च 21 उजाड, बापरे, किंवा द फर्स्ट क्वार्टर ऑफ नेक्स्ट इयर. सो दिस इज अ जनरल बिलीफ. कारण काय, इफ यू आस्क मी वाय, स्मॉल लिटल रिझन्स. बऱ्याचशा गोष्टी ज्या बंद पडल्यात, आता उदाहरण, एवढं मोठं मायग्रंट लेबर हॅज शिफ्टेड फ्रॉम व्हेरियस लोकेशन्स. बरोबर आहे. आता ह्या लोकांना परत चालू झाल्यानंतर बोलवा, ते येतील का नाही हे माहित नाहीये, कशा पद्धतीने येतील हे माहित नाहीये, आल्यानंतर काम करतील का नाही त्या पद्धतीने हे माहित नाही. सो इच्छा जरी लाख असली की बाबा हे लवकरात लवकर चालू करायला पाहिजे, ती इंजिन, आता विचार करा, जेव्हा हे बंद पडलं, डीलर्सकडे प्रचंड मोठा स्टॉक होता, गाड्यांचा, टू व्हीलर्सचा, अमुक तमुक, किंवा FMCG मध्ये. बरोबर. हा स्टॉक लिक्विडेट केल्याशिवाय एखादा मॅन्युफॅक्चरर परत सुरू करेल का? बरोबर आहे. सो या बऱ्याचशा गोष्टी आहेत, कॉम्प्लिकेटेड आहेत. मला असं वाटतं की साधारणपणे 3 ते 4 महिने हे इंजिन चालू करायला जाईल वेळ, आणि ते खूप प्रयत्न केले तर. आणि एक साधारणपणे त्याच्या पुढे 6 महिन्यांनी गाडी रुळावर येऊन परत आपण जैसे थे तिथे येण्याचे चान्सेस आहेत. अगेन, टू अझम्पशन्स. We don't have the second wave of COVID-19, or we don't get hit by another pandemic. True. So this is where I think is the current scenario. Sir, खरंच म्हणजे ज्या तुमचा एक्सपिरियन्स, तुमचा व्ह्यू आणि तुमचा अभ्यास प्रत्येक शब्दात आणि वाक्यात इथनं दिसतोय. सर, मला असं म्हणायचंय की आत्ताच्या घडीला या 50 दिवसांमध्ये तुम्ही स्वतःवर काय काम केलं, किंवा स्वतः एक बिझनेसमॅन आणि इंडस्ट्रियलिस्ट म्हणून या 50 दिवसांमध्ये काय रुटीन होतं, किंवा कशा पद्धतीने तुम्ही स्वतःला मोल्ड केलं असेल, किंवा अपडेट केलं असेल, अपग्रेड केलं असेल? व्हॉट वॉज युअर प्लॅन ऑफ ऍक्शन फॉर द लास्ट? सो अगेन आय कम बॅक की हे कुठलंही प्लॅन्ड नव्हतं. बरोबर. 40 दिवस तुम्हाला घरी बसायचं, आणि मला 1 महिन्यापूर्वी कळालं होतं की 40 दिवस तुम्हाला बसायचंय. मला असं वाटतं की जेव्हा हे झालं, 4-5 दिवस कळलं नाही की काय करायचं. साहजिकच आहे, यू आर नॉट युज टू सिटिंग ॲट होम. मी महिन्यातनं 18 दिवस प्रवास करतो, तो प्रवास झाला. बरोबर आहे. फॅक्टरीमध्ये खूप लोकांबरोबर चर्चा दिवसभर असती, ती बंद झाली. सो पण slowly I got used to it. This is the life. And I don't know how. Whether it's 20 days, 25 days, 30 days, 45 days, मला माहित नाही. So I said, let's get used to the life. ज्या गोष्टी मी बऱ्याच वर्षापासून करायची इच्छा होती माझी. खूपशा गोष्टी होत्या. घरात बसून मला असं वाटत होतं की लॉंग टर्म बिझनेस प्लॅन्स, स्ट्रॅटेजी, बिझनेस मॉडेल्स, न्यू बिझनेस प्रपोजिशन्स, बऱ्याचशा गोष्टीवर मी काय करतो, आय डिवोट मॉर्निंग ते अबाउट 9:30 टिल लंच टाइम. आय डिवोट ऑन बिझनेस. मी परत माझ्या घरच्या ऑफिसमध्ये बसून आज जसं तुमच्यावर बसतोय तसं बऱ्याचशा गोष्टी लोकांबरोबर चर्चा करून बऱ्याचशा गोष्टी करायचा प्रयत्न करतो, जे कधी करू शकलो नाही. काय होतं, फॅक्टरीत गेल्यानंतर आजच्या ज्या गोष्टी महत्वाच्या ते डिस्कस केल्या जातात. बरोबर आहे. 3 वर्षानंतर काय करायचंय, 5 वर्षानंतर काय करायचंय, किंवा 10 वर्षानंतर काय होईल, याचा अभ्यास करण्यासाठी तो वेळ मिळत नाही. तो कदाचित मला मिळाला. बऱ्याचशा गोष्टी, खूप इच्छा होती की लॉट ऑफ मूवीज, लॉट ऑफ काय बरेचसे काय, ऑल दिस प्लॅटफॉर्म्स हॅव कम नाउ, नेटफ्लिक्स, तर त्याच्यामध्ये थोडा वेळ जातो. मोर इम्पॉर्टंटली, आय थिंक इट्स अ वंडरफुल टाइम टू स्पेंड विथ फॅमिली. आमच्या वेळी कोणी ट्रॅव्हल करत नव्हतं, सो वी आर ऑल
So fortunately, since we are all at home, I think we get a lot of time to spend. खूपशा गोष्टी एकत्र होतात. कधी गोष्टी केल्या नाहीत, कुकिंग म्हणा, गार्डनिंग, अमुक तमुक. आज विचारायला गेला तर and I spend a lot of time in the gym. So if you ask me, my simple answer is I have never found a dull moment. मला वाटलं नाही की अरे बापरे आता काय करायला पाहिजे, कंटाळ येऊ लागला. No, I am still as happy as ever before. सुपर्ब सर. खूप पॉझिटिव्हिटी मिळतीये. म्हणजे आय थिंक अजून एक फक्त 15-20 मिनिटं चालू झाली आहेत आपला इंटरव्ह्यू होऊन, किंवा 15-20 मिनिटं झाली आहेत, पण जी पॉझिटिव्हिटी वी कुड फील हिअर, ते पॉझिटिव्ह व्हाइब्स इथपर्यंत आम्हाला जाणवतात. सर एक म्हणजे आपल्याला जी मूव्ही प्ले करायची आहे, किंवा जेव्हा मी ती मूव्ही बघितली, मी तुम्हाला लगेच फोन केला की सर माझ्या अंगावर काटा आला की हे सगळं सोलापुरात एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि व्हेरी फ्यू किंवा हार्डली एनीवन नोज की एक्झॅक्टली इन्फ्रास्ट्रक्चर काय मोठे आहे, काय फॅक्ट्स आणि फिगर्स आहेत. तर मी जर का तुम्हाला असं विचारलं की प्रिसिजन किंवा प्रिसिजन कॉन्सेप्ट लिमिटेड PCL तुमच्यासाठी आयुष्यात किती इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही या गोष्टीला काय उत्तर द्या? So I live, breathe and eat PCL. I think it covered everything what you actually want to say. So great. सर मी तुमचा व्हॉट्सअप स्टेटस बघितलाय आणि त्या व्हॉट्सअप स्टेटसला असं आहे की आय एम प्राऊड ऑफ द युनिफॉर्म दॅट आय वेअर. तर बऱ्याच म्हणजे आज मी वेगवेगळ्या कंपनीज बघतो. काही कंपनीज रूल्स ड्रिव्हन असतात, काही कंपनीज सिस्टीम्स ड्रिव्हन असतात आणि काही कंपनीज कल्चर ड्रिव्हन असतात. तर हे जे वाक्य आहे, इज इट द सिस्टीम स्पीकिंग और इज इट द कल्चर स्पीकिंग और इज इट द रूल स्पीकिंग? सो त्याच्यावर एक मला लाईट थ्रो करा अँड देन आय शो देम द व्हिडिओ की काय मोठ्या स्केलला हे सगळं चालू आहे. सो गो अहेड. So मला इट्स अ ब्युटिफुल क्वेश्चन अनिश, and I'm very happy that you asked me. Yes. मला वाटतं की प्रिसिजनचा DNA आणि कल्चर हा अतिशय सुंदरपणे निर्माण झालेला आहे. Okay. We have our own culture. We have our own DNA. True. And I think everybody who works in the company believes in the DNA and culture. खूपशा गोष्टी आहेत आम्ही जे वेगळ्या करतो compared to other companies. काही गोष्टी आहेत ज्याला आम्ही फार महत्त्व देतो. तुम्हाला ह्याचा सगळा जे आहे ना, जे आमच्या कमिटमेंट आहे किंवा आमच्या टीमचा DNA आहे, तो तुम्हाला त्या सगळ्या फिल्म मध्ये दिसेल. हे फिल्म करताना लोकांना असं वाटतं की ही फिल्म करण्यासाठी कदाचित त्यांनी असं केलं असं. जेवढे आज ऑडियन्स मध्ये आहेत, बघतायत, ऐकतायत, I would be happy if you can visit PCL at any point of the day or night. What you see in the film will be the same. Great. हे काय आहे? We believe, that's our conviction. या कन्व्हिक्शन मागे आणि काय झालेलं आहे, थोडक्यात सांगायचं म्हटलं, जग फिरलेलो आहे मी. I've seen the best companies. My habit is to pick up the best from each company and try and incorporate it in PCL. जे काही मला बघायला मिळतं चांगलं ते PCL मध्ये आणण्याचा प्रयत्न करतो आणि ते झालेलं आहे यशस्वी. And I think I'm proud again, Anish. Yes, sir. 1500 वर्कर आहेत आमच्याकडे आज, 1500 स्टाफ आहे, फॅमिली. क्या बात. From Solapur. Super. And all of these people have created this wonderful entity. ग्रेट. सुपर्ब सर. मी व्हिडिओ नंतर एका क्वेश्चन मला तुम्हाला विचारायचा आहे, पण लेट अस प्ले द व्हिडिओ बिफोर. आणि जे कोणी ऑडियन्सेस आहेत, अगेन जे कोणी आता रिसेंटली जॉईन झाले किंवा फेसबुकवर बघत असतील, मी परत एकदा रिक्वेस्ट करतोय की तुम्ही प्लीज तुमचे मोबाईल स्क्रीन्स हॉरिझॉन्टल ठेवा, सो दॅट तुम्हाला मूव्ही खूप चांगल्या पद्धतीने दिसेल. आणि ही जी फिल्म केलेली आहे, जी डॉक्युमेंटरी काइंड ऑफ मूव्ही आहे, इट इज आय ओपनिंग मूव्ही. म्हणजे ज्या व्हिडिओमुळे माझी आणि यतीन सरांचं पहिलं इंटरॅक्शन झालं, काही नाही निवांत, तर जी काही लोक सोलापूरला कारण देत बसली आहेत की इथं काही होत नाही, इथला वर्कर असा आहे, इथला कामगार असा आहे, इथली लोक अशी आहेत, आय थिंक दिस इज द आन्सर टू ऑल आवर डाऊट्स, आवर प्रॉब्लेम्स अँड आवर रिझन्स. सो तुम्ही सगळ्यांनी मूव्ही एन्जॉय करा. आय मीन एन्जॉय करा हा शब्द बरोबर आहे. Have you started? Working every day with relentless passion, contributing to the global automotive industry,
raising the benchmark every day, forging strong partnerships. Precision Group, delivering extraordinary performance every day. Known for being a one-stop solution provider for camshafts, the Precision Group today has a diversified portfolio of critical components catering to automotive and non-automotive customers across 4 continents and over 20 countries. As a group, we manufacture camshafts using all technologies, including chilled cast iron, ductile iron, hybrid and fully assembled camshafts, along with an array of critical and high-precision components, such as balancer shafts, fuel injector parts, and complex prismatic parts. We also produce zero-emission electric powertrains and drivelines for heavy equipment. The Precision Group has a flourishing manufacturing footprint in India, Germany, and the Netherlands. The group also has technical offices in Europe and North America to cater to its local customers. Headquartered in Solapur, India, the flagship company of Precision Group, Precision Camshafts Limited, is a listed company on the Indian stock exchanges. PCL is one of the leading camshaft manufacturers with a capacity to cast over 12 million camshafts and machine about 4 million camshafts annually. PCL supplies over 150 variants of camshafts to leading OEMs the world over. Known for its quality and delivery benchmarks, PCL has an enviable track record of zero field failures since its inception. PCL's strong technology partnerships allow to leap ahead of the technology curve and give the company a competitive advantage in the industry. Precision Group has always embraced inorganic growth strategies to bolster business growth. Starting from the first JV with G. Clancy UK in 1999, the 2 JVs in China in 2012, to the more recent ones, the company has strengthened its product portfolio, customer base, and geographical footprint. Each company brings with its marquee customers and expertise in manufacturing critical precision components. Located in Nasik, India, Memco Engineering Private Limited manufactures niche injector components for Tier 1s. The company also manufactures tight tolerance instrumentation components for global customers. The company has set an industry benchmark of shipping more than 10 million parts per annum at rejections below 1 ppm. Spread over 10 acres in Kuhnwald, Germany, MFD GmbH is a machinist specializing in critical components like balancer shafts, prismatic parts, aluminium, and steel. The company employs state-of-the-art technology and process automation cater to its marquee clientele. The Precision Group has further consolidated its presence in the European market with MFT. Based in Oosterhout, Netherlands, EMOS designs, develops, produces and supplies complete electric drivelines for trucks, buses, military vehicles and heavy equipment. EMOS has more than 300 models in its portfolio, custom built to suit a wide range of applications and terrains. The EMOS vehicles ply on roads all the way from Europe to New Zealand. Precision would bring this competitive and high-technology product to India to cater to the commercial vehicle market. The group has always looked at sustainable, green infrastructure as an equally important focus area, along with technology and products. Significant focus is given to ensure all facilities have a green cover
and are designed for sustainable and carbon light operation. Great effort is taken to ensure conservation of our water tables through recycling of water and energy conservation. Employing more than 2,500 individuals globally, PCL is highly committed to responsible citizenship. We look at safety and sustainability as an integral part of our work philosophy. Precision Foundation, the CSR arm of Precision, has touched more than 1 million lives through 30 high-impact social projects in India. The foundation focuses on key areas of healthcare, education, arts and culture, sustainability and social issues through its various projects. Precision Group, where passion meets performance. सुपर्ब. आय मीन नो वर्ड्स. बोलायचं खूप आहे पण सुचत नाही अशी कंडिशन होते जेव्हा आपण हे सगळं बघतो. सर खरंच खूप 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 सॅल्यूट तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण टीमला. जो प्रश्न मला विचारायचा होता तो असा होता की मी पहिल्यांदा तुम्हाला प्रश्न जेव्हा विचारला तेव्हा तुम्ही सगळ्या इंट्रोडक्शनचं क्रेडिट तुमच्या टीमला दिलं. मी जेव्हा तुम्हाला युनिफॉर्म बद्दल क्वेश्चन विचारला तेव्हा तुम्ही सगळं क्रेडिट टीमला दिलं. तर हा ऍटिट्यूड कसा डेव्हलप झाला? म्हणजे आपल्याकडे आपण बघितलं जातं की मालक मालक असतो आणि नोकर नोकर असतो, पण वेन यू से आय एम पार्ट ऑफ द टीम, तर हाऊ डू यू सी धिस ऍटिट्यूड किंवा हा कसा डेव्हलप करायला पाहिजे एखाद्या? I think it's not written in any textbook. मला नाही वाटत हे कुठे असं, पण मे बी द पॉलिसी ऑर द फिलॉसॉफी दॅट वी हॅव फॉलोड. ऍटलीस्ट मला असं वाटतं की if you have a dream, as let's say I have a dream to make this, I think ultimately हे जे स्वप्न तुम्ही बघता, this should become the dream of every person working. Okay. You must be able to say this is my company. As Malak, I'm very proud when somebody says in my company, ही माझी कंपनी आहे, ही माझ्या कंपनीमध्ये मी हे करतो, माझं हे आहे. जेव्हा ते लोक कस्टमरला घेऊन फिरतात, इट इज नॉट ही कंपनी, ही माझी कंपनी म्हणून असं इंट्रोड्यूस करतात. Yes. I think that's where that thing comes. If you look at our caption, The passion meets performance. So I think that passion has to come out, and that passion करण्यासाठी तुम्ही त्या टीमला you have to drive that team, and I think that motivation जे आहे हे काय आहे, one man cannot do everything. You need to have a fantastic team which believes in the dream that you have, which believes in making your company a global company. त्यांचे स्वप्न तसंच असायला पाहिजे. So when it comes to the uniform, why I said that, it's like my skin, Anish. Great. Not a uniform. It is like my skin. Can you remove your skin? No. You cannot. I think मला असं वाटतं की बरेचसे लोक जेव्हा आता जर तुम्ही चिंचोळीवरनं जर आमचा जर बस आल्यानंतर जी लोक प्रेसिडेंट मध्ये फिरतात त्यांच्या बघण्याचा दृष्टिकोन सामान्य माणसामध्ये अरे प्रेसिडेंटचा झालाय खरं असं होतं. And I think that's the feeling that we are getting fantastic. या लोकांनी it's kind of a recognition too. Recognition. Yes. Great, sir. So moving forward with some serious business questions now. Yeah. आपण जसं म्हणलं की आता इंडियन इकॉनॉमीचे जे इंजिन आहे किंवा आपल्या बिझनेसचे जे इंजिन आहे ते आता बंद पडले आणि कुठेतरी आपल्यावर कोविड-19चा हा इम्पॅक्ट झालाय. हाऊ डू यू डिफाईन की कुठले कुठले पॉझिटिव्ह आपण या कंडिशन मधनं बघू शकतो आणि व्हॉट आर द निगेटिव्ह ज्याला आपल्याला कदाचित टॅकल करावं लागेल? आता ना तो शब्द पॉझिटिव्ह इतका correct. You don't want to use any word that is called positive. So मला असं वाटतं की मला वैयक्तिक वाटतं की याच्यात पॉझिटिव्ह फार कमी मिळालेला आहे. ओके, याचा डिफरंट व्ह्यू आहे. नेगेटिव्ह मध्ये काही ठराविक येतात. फॉर एक्झाम्पल आय बिलीव्ह काही कंपन्यांमध्ये एक रिझर्व्ह असतात.
की दे हॅव क्रिएटेड सम काइंड ऑफ रिझर्व्ह आणि ठेवलेलं आहे फॉर डे किंवा कुठल्या तरी वाईट काळामध्ये ते वापरलं जाईल. हा तो वाईट काळ आहे. बरोबर. त्यांच्याकडे रिझर्व्ह आहेत, ते सगळे रिझर्व्ह काही अंशाने हे कमी होणार, काही लोकांकडे ऑलमोस्ट संपणार. बरोबर. दिस इज वन ऑफ द नेगेटिव्ह. सो जे साठवून ठेवलं तुम्ही कित्येक वर्ष, दॅट प्रॉबेबली विल गो इन दिस एंटायर थिंग. दे विल लॉस ऑफ बिझनेस. काय होतं, 2-3 महिने काम नाही केलं, कुठेतरी एक मोठा खड्डा होतो. बरोबर. खड्डा बुजवण्यामध्ये खूप वेळ जाणार आहे लोकांना. मला असं वाटतंय की स्लोइंग डाऊन बिझनेस इज डिफरंट. शून्यात पोहोचल्यानंतर ते 3 महिने जो खड्डा तयार होतो, तो खड्डा भरता भरता टाकेनं होणार आहे. आणि इट्स गोइंग टू बी वन बिग टाइम एक्सरसाइज ट्राइंग टू फिल दॅट. दुसरं पॉसिबली की लॉस ऑफ बिझनेस होतो, दुसरीकडे जाण्याची शक्यता आहे. तुम्ही देत नाही तर दुसरं कोणतं देणार, शक्यता अशी आहे. आता उदाहरण आमचं सांगतो. प्रिसिजन कॅम्पशाफ्टचे कस्टमर्स ऑल ओव्हर द वर्ल्ड आहेत, बरोबर आहे. काही ठिकाणी आमच्या कस्टमरने आता परत काम चालू केलं. त्या काम चालू केलेल्या कंपनीला जर आम्ही कॅम्पशाफ्ट पुरवठा नाही केला आता, कारण आमच्याकडे बंद आहे, लॉकडाऊन आहे, अमुक आहे, तमुक आहे, अशा वेळेस काय होईल? मग तो कस्टमर तर हे म्हणणार नाही की आम्ही गाड्या करायचं बंद करू. बरोबर. तो कदाचित दुसरीकडे बघायचा प्रयत्न करेल. हे माझ्या व्यवसायासाठी नाही, हे दुसरी सगळ्याच व्यवसायासाठी. काही ठिकाणी हे पण बघायला मिळेल की आता जे लोक काम करतात त्यांना सॅलरी कट्स होण्याची शक्यता आहे. बरोबर. न्यू वर्किंग रूल्स होतील, घरनं काम करा. आता घरनं काम करायची कदाचित सवय नसेल, आता आमच्याकडे तर होणार नाही ते मॅन्युफॅक्चरिंग. पण आयटी इंडस्ट्रीमध्ये जे ऐकतो, TCS इज गोइंग टू हॅव 25% वर्किंग फ्रॉम होम, विप्रो म्हणते 30% वर्किंग फ्रॉम होम. विचार करा, ह्या लोकांना आजपर्यंत सकाळी उठून लवकर तयार होऊन ऑफिसमध्ये जाऊन 100 लोकांमध्ये काम करून कॅफेटेरियाला जा, अमुक करा, तमुक करा. आज तुम्ही ऑल ऑफ सोडून सांगता तुम्ही घरी बसून काम करणार आहे. हा एक वेगळा मेंटल चॅलेंज होणार. इट्स नॉट दॅट डू इट, पण हा एक वेगळा होणार आहे. आणि थोडक्यात जर सांगायचं म्हटलं, नेगेटिव्ह इज इट इज अ क्वेश्चन ऑफ सर्व्हायव्हल. किती लोक सर्व्हाइव्ह होतील? मी जसं म्हटलं तुम्हाला, 3-4 महिने गाडी चालू व्हायला, तिथून पुढे रोडावर यायला, या 7-8 महिन्यामध्ये किती लोक तग धरतील, किती लोक ह्याच्यात सर्व्हाइव्ह होतील, इज एनीबडीज गेस. म्हणजे हार्ड टू से की ह्याच्यातनं कोण आणि कसं होईल. पण ऑब्व्हियसली हा चॅलेंजिंग पिरियड मध्ये सर्व्हाइव्ह करणं अत्यंत गरजेचं आहे. राईट? वी हॅव टू फाईट these 7-8 months and see that we survive this. And those who survive will obviously will see better days. म्हणजे काहीतरी चांगलं बघायला मिळेल. बरोबर. सो यू मीन टू से की आता सर्व्हाइव्ह करणं हाच सगळ्यात मोठा प्रॉफिट वी कॅन अचीव्ह आउट ऑफ दिस, म्हणजे ऍज अ बिझनेस. आय थिंक राईट नाव त्याला काय म्हणतात इंडस्ट्रीमध्ये, कटिंग कॉस्ट एक महत्वाचं. जे तुम्ही एक्सपेन्शनचे प्लॅन आहेत त्याला केअरफुली रिव्ह्यू करा की बाबा हे आता कितपत योग्य आहे, तुमचा कस्टमर राहणार आहे का, तो तिथं आहे का. किंवा जरा म्हणतात की आता आमच्या बिझनेसमध्ये जे जार्गन युज केलं जातं, रिकॅलिब्रेट युअर बिझनेस प्लॅन्स. बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जे केलेले आहेत बिझनेस प्लॅन कोविड-19च्या पहिल्यांदी, बरोबर, परत तुम्हाला आखायची गरज आहे. आता तुम्हाला हे कुणी सांगत नाही की 2 महिन्यानंतर सगळं काय एकदम सिम्पल होईल. कुणी 2 महिन्यावर धरून प्लॅन करतं, कुणी 4 महिने धरून प्लॅन, 6 महिने प्लॅन करतं. सो एव्हरीबडी इज गोइंग टू मेक अ डिफरंट प्लॅन. क्वेश्चन इज, ज्याची फोरसाईट चांगली आहे, जो चांगला करू शकेल, तो कदाचित चांगला मार्ग बघेल. येस. मला सर इन ट्यून विथ दिस क्वेश्चन मला असं विचारायचं की काय प्रिव्हेंटिव्ह मेजर्स, म्हणजे अपार्ट फ्रॉम द कटिंग डाऊन कॉस्ट, किंवा जसं आपण सेल्स प्रोसेस, मार्केटिंग प्रोसेस, ह्युमन रिसोर्स आणि बिझनेस ग्रोथ या 4 डोमेन्सवर जेव्हा बिझनेस बघतो, तर या 4ही फ्रंट्सवर काय प्रिव्हेंटिव्ह मेजर्स किंवा काय प्लॅनिंग प्रिपरेशन आता प्रत्येकानं करावं इन टर्म्स ऑफ सेल्स, मार्केटिंग, HR आणि बिझनेस ग्रोथ किंवा फायनान्सेस? फायनान्स मध्ये ऍज आय सेड, कटिंग कॉस्ट, बरोबर, कन्झर्विंग कॅश. ओके. तुमच्याकडे जर पैसे असतील तर ते व्यवस्थितपणे ठेवा. वायफट खर्च करू नका. एकही गोष्ट वायफट खर्च करायचा प्रयत्न करू नका, फॉर द सिम्पल रिझन, हे पैसे तुम्हाला किती दिवस लागतील पुढे हे माहित नाही. बरोबर. सो घरात जसं होतं, एखादा काहीतरी अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट झाल्यानंतर आपल्याकडे पैसे असतात, ते ठेवलेले असतात. तसे आता जर कंपनी असेल तर कन्झर्व कॅश, मोस्ट इम्पॉर्टंट. ओके.
आय थिंक कन्झर्विंग कॅश, कटिंग कॉस्ट. आता याच्यात कसं आहे, दोज हू आर वेल प्लेस्ड, फायनान्शियल सिच्युएशन चांगली आहे, हे लोक काय करतात त्याच्यामध्ये. आय हॅव सीन अ लॉट ऑफ पीपल इन युरोप हू लुक एट दिस इज अन ऑपॉर्च्युनिटी. आमच्याकडे खूप स्ट्रेंथ आहे, आमच्याकडे खूप फायनान्शियल पॉवर आहे, तर याची संधी मी बघायला पाहिजे की कुठली कंपनी या काळात बंद पडते, ती विकत घेता येते का. मला काय वाटतं की या कोविड सिच्युएशन मध्ये there will be a lot of mergers, amalgamations, acquisitions that will happen, ज्या कदाचित आपण कल्पना करत नाही आता. अच्छा. एखादी कंपनी तग नाही धरू शकली तर काय करणार मला सांग. बरोबर. बंद तर पडणार. बरोबर. किंवा अशा वेळेस ज्या गोष्टी होत आहेत ना, मर्जर्स, अमॅल्गमेशन्स, ऍक्विजिशन, ह्या गोष्टी काय प्रमाणामध्ये होण्याची शक्यता आहे. सो खूपशा गोष्टी फ्लुइड आहेत आता. बरोबर. व्हेरी डिफिकल्ट टू से, बट इफ my sincere advice, cut costs, conserve cash. ओके. आणि इन टर्म्स ऑफ सेल्स अँड मार्केटिंग, म्हणजे डू यू फील की इज अ गुड पिरियड की आपण डिजिटली खूप स्ट्रॉंग होणं, म्हणजे छोटे छोटे जे स्टार्टअप्स आहेत किंवा जे रिटेल स्टोअर्स आहेत, जी आपली बाजारपेठ म्हणली जाते, त्या लोकांना आता बेसिक डिजिटलायझेशन त्यांचं स्ट्रॉंग नाही, त्यांचा मार्केटिंगचा प्रेझेन्स स्ट्रॉंग नाही, तर अशा लोकांनी आत्ताच्या घडीला सेल्स मार्केटिंग आणि बिझनेस ग्रोथ या फ्रंट्सवर काय प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घ्याव्यात किंवा काय प्लॅनिंग करा. नाही, दो स्टार्टअप्स, येस देर इज अन ऑपॉर्च्युनिटी, पण आता कसं आहे, या स्टार्टअप्सना ऑब्व्हियसली दे आर ऑलवेज फेस टू द कॅश क्रंच, की पैसे लागतात आणि हे सगळं करण्यासाठी जे काही पैसे लागतात किंवा रिसोर्सेस लागतात त्या स्केअर्स होतात. बऱ्याचशा लोकांकडे आज ज्यांना पैसे पण द्यायचे ते कदाचित म्हणतात की थांबा, आता नाही, नंतर बघू. सो आय थिंक इट्स गोइंग टू बी अ वेट अँड वॉच. हा, करणं गरजेचं आहे, पण इफ यू आस्क मी, this is going to take some time. Okay. People are little cautious today, saying ki काय गडबड आहे, let's wait and see what happens, because nobody. So तुम्ही आता काहीतरी करायला जायचं आणि कोणाला तरी समजा एखाद्या फायनान्शियल इन्व्हेस्टरला एक्सप्लेन करायला गेला, he will ask you 100 questions which you will not have answers. बरोबर. कारण त्याच्याकडे स्वतःला उत्तर नाही. खरं. So when he doesn't have the answers and you don't have the answers, मग तो म्हणणार की मी आता कशाला करायची. एक्झॅक्टली. सो आय थिंक ते थोडं वेट अँड वॉच होणार आहे. आता हे वेट अँड वॉच मध्ये, ऍज आय सेड, माय एस्टिमेट इज 4 months. समबडी माइट से हे कदाचित 1 महिन्याने पण होऊ शकेल. आय हॅव नो, म्हणजे हा गॅस प्रत्येकाचा आहे. बरोबर. ओके. सर, मला असं विचारायचंय की यू आर इन टू एक्सपोर्ट्स आणि हे सगळं, किंवा बाहेरच्या देशांबरोबर तुम्ही एवढं सगळं काम करताय. इन केस जर का एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला आता गाईडलाईन्स हवी असतील, तर इन टर्म्स ऑफ चायना लुझिंग इट्स ट्रस्ट ग्लोबली, या वाक्यावर तुम्ही कशा पद्धतीने बघताय? म्हणजे चीनवर जो विश्वास जगाचा आहे तो कमी होईल, किंवा हाऊ द वर्ल्ड वुड डील विथ चायना इन फ्युचर आफ्टर दिस कोविड इम्पॅक्ट? ओके, सो दिस इज अ लिटल लेंदी आन्सर, सो यू माइट थोडा वेळ लागेल. सर, नो वरीज. आता चायनामध्ये मीडिया किंवा एक जगाचा बघण्याचा दृष्टिकोन काय आहे, हे चायनाने क्रिएट केलेलं आहे असं मानलं जातं. This is something that has happened from China and China is responsible and we are angry with China and so on and so forth. आणि काय इंडस्ट्रीने सांगितलं किंवा काय गव्हर्नमेंटने सांगितलं की चायना मधून निघा, बाहेर जा, to other countries like India, go to some other countries, Vietnam, etc. True. This opportunity is there. माझं थोडं वैयक्तिक वेगळं मत आहे, because I've seen China very closely. Ventures आमचे तिथं होते. मी चायनामध्ये ऑलमोस्ट एव्हरी मंथ जात होतो फॉर 2-3 years. मला असं वाटतं की the kind of capacity that China has created for various products, ही कदाचित मला असं वाटत नाही की तो जो व्हॅक्यूम आहे ना, कोणी अजून भरून काढू शकत. ओके. सो यू मे वॉन्ट टू शिफ्ट टू इंडिया, पण इंडियाच्या एखाद्या मॅन्युफॅक्चरर सांगितलं की तुम्ही महिन्याला ते 10 million करा, जे चायना, ते मला नाही वाटत. कुठल्याच फ्रंट्सला आपण प्रिपेअर नाही आहोत. We can't match the price. We can't match the volume. We can't match the size.
आणि या लोकांनी इतकं मोठा साईज निर्माण करून ठेवलेला आहे. आता अगेन आय एम लिटल हार्ड ऑन दिस व्यू फॉर द सिम्पल रिझन, कदाचित 4-1 महिन्यानंतर लोक विसरणार की हे चायना असं होतं. आणि प्रामाणिकपणे हा प्रश्न आपण आपल्याला विचारला पाहिजे या सगळ्या ऑडियन्समध्ये किंवा जेवढे आहेत, मी एखादा चायनीज प्रोडक्ट 5 महिन्यानंतर घेतो तर म्हणणार का मी घेणार नाही. या वाईल देयर इज अन ऑपॉर्च्युनिटी की चायनामधनं बाहेर पडलेला तुम्ही संधी आहे ती, आणि ती संधी ग्रॅब करण्यासाठी प्रत्येक माणसाने प्रयत्न करायला पाहिजे. प्रयत्न करत असताना हा विचार करायला पाहिजे की ते जे करतायत त्याचे साईज, व्हॉल्यूम, कॅपॅसिटी, आपल्याकडं जागा घेण्यामध्ये किती वेळ जातो, नाही परमिशन्स आहेत, त्याचे लॉज आहेत, मग काय इतर सो मेनी कॉम्प्लिकेशन्स. या सगळ्या कॉम्प्लिकेशन्स घेऊन एखादी फॅक्टरी चायनामधनं शिफ्ट करायची. आय हॅव सीन द स्केल इन चायना, आय हॅव सीन द साईज. म्हणजे ते साईज अँड स्केल बघितल्यानंतर माणूस घाबरतो की या स्केलला एखादी फॅक्टरी आहे. मला सांगतो, आय हॅव सीन malls which are million square foot. Oh my God. I mean, this completely different ball game. आता या ह्याच्यातनं चायना मधनं जर इथे शिफ्ट करायचं म्हटलं, मला असं वाटतं की इट्स गोइंग टू बी चॅलेंजिंग, नॉट इम्पॉसिबल. तर एखादी गोष्ट, एखादी संधी आली आणि तुम्ही म्हणता की ते करायला पाहिजे. प्रॉब्लेम कसा होतो, वेदर इट इज कोविड ऑर नॉट, देर इज अ प्रोसेस फॉर एक्सपोर्टिंग टू वेस्टर्न वर्ल्ड. त्यांच्या 100 अटी आहेत. बरोबर. आणि त्या अटी त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये ते डायल्यूट किंवा कॉम्प्रोमाइज करणार नाही. कोविड असू दे नाहीतर नसू दे, या प्रकारे पाहिजे. उदाहरण, आम्हाला पहिल्या कस्टमर प्रिसिजन कॅम्प मध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी आम्हाला साधारणपणे 3 वर्ष काम करावं. बापरे. किती असंख्य ट्रिप्स त्यांच्या आमच्या. 3 वर्षाच्या प्रचंड मेहनतीनंतर तो पहिला कस्टमर आला. आपल्याकडे कसं होतं भारतामध्ये अपेक्षा, मी एखाद्या युरोपला गेल्यानंतर येताना ऑर्डर आणली, तसं अनफॉर्च्युनेटली तशी आपली अपेक्षा असती, चुकीची अपेक्षा. पण अनफॉर्च्युनेटली रियालिटी इज नॉट लाईक दॅट. खूप मेहनत घ्यावं लागणार आहे. आणि जो माणूस मेहनत घेईल, जो माणूस पेशन्स ठेवल, ज्या माणसाकडे हे रिसोर्स आहेत आणि कदाचित अंडरस्टँडिंग असेल, तर ही कॅन प्ले द गेम ऑफ एक्सपोर्ट. कोणीतरी देत नाही म्हणून मी देऊ शकतो का? It's not that easy. It's not that easy. True. It's not that easy. I'm not discouraging anybody. बरोबर आहे. But it's the reality. सांगणं सुद्धा गरजेचं आहे. Yes, it's the reality. खरंय. सर, मला अजून एक असं विचारायला आवडेल, म्हणजे आता सगळ्याच बिझनेसमॅनना, मग ते सोलापुरातले असतील, महाराष्ट्रातले असतील किंवा भारतातले असतील, सगळ्यांनाच मेन इश्यू ते टॅकल करतायत हँडलिंग देअर ह्युमन रिसोर्स. की मग ती वेगवेगळी इंडस्ट्री असते. जेव्हा तुम्ही 1500 सारखा ह्युमन रिसोर्सचा अकाउंट हँडल करताय, हाऊ यू आर डीलिंग विथ इट अँड व्हॉट गाईडलाईन्स वुड यू सजेस्ट फॉर वी ऑन्टरप्रेनर्स की हाऊ वी शुड डील विथ आवर ह्युमन रिसोर्स? Again, I think there are certain simple things that one must follow. आपण as the owner or as the management team म्हणा, I think the most important thing is to keep everybody well informed, updated. Confidence मध्ये ठेवा. होतं काय, 15 दिवस काही प्रकारचं कम्युनिकेशन जात नाही, सडनली काहीतरी नेगेटिव्ह न्यूज जाते. तर लोकांचं म्हणणं असतं की 15 दिवस या कुठलाच काय आम्हाला कळलं नाही कंपनीच्या बाबतीत या दरम्यान, आणि अशी न्यूज येते. मग काहीतरी परत बंद होतं, मग परत 8 दिवसांनी काहीतरी होतं. मला असं वाटतं की संवाद ठेवा ना. बरोबर. डायलॉग ऑन with the entire family that you have. Keep the dialogue on. असं होणार आहे, हे वाईट गोष्ट, हे चांगली आहे, हे असं उरलं, ते तसं उरलं. लोक त्याच्यामध्ये एंगेज होतात. लोक त्यांना की ठीक आहे, आय एम ऑल्सो पार्ट ऑफ दिस प्रोसेस. कधी तुम्हाला अपेक्षा असते की बाबा अशा वेळेस कंपनीला साथ द्या, या पुढं त्याच पीपल से येस आय हॅव बीन इन्फॉर्म, मला असं माहिती की असं आहे, आय विल कम फॉरवर्ड. तसं आता आमच्याकडे प्रोसिजन मध्ये होत आहे. आय थिंक पीपल फॉरवर्ड अँड सेइंग येस वी नाउ नीड टू गो बॅक, if necessary stay at PCL and to deliver goods to customers. बरोबर आहे. तर मला असं वाटतं की असं म्हणत नाहीये की देर इज बॅड न्यूज पण असते कधी सॅलरी असतात, अमुक आहे. पण एकदा जर का लॉंग टर्म प्लॅन मी तुमच्या एम्प्लॉईजना नीट समजावून सांगितलं, प्लॅन आहे, एक अश्युरन्स दिला की आम्ही
बरोबर आहोत. This is only a period. And we shall pass this, right? हे असं नाही की कायमस्वरूपी राहणार आहे. कदाचित आज थोडी सॅक्रिफाईस लागेल, बरोबर, पण प्रिसिजन सारख्या कंपनीनी कायमस्वरूपी एक ठेवलंय की जे सॅक्रिफाईस होतं ते पुढे कधी ना कधीतरी आम्ही त्याचा रिपेमेंट किंवा ते आपण भरून काढतो, दखल देतो आम्ही. आय थिंक दिस इज व्हॉट इज इम्पॉर्टंट ऍज अ बॉन्डिंग बिटवीन दी एम्प्लॉईज अँड ऑन्टरप्रेन्योर, ओनर. हक्काने तुम्ही कसं सांगू शकाल की बाबा या हे कोविड आहे, आता ही जी लोक आमच्याकडे धडपड करून कंपनीत येतात हे कशासाठी येतात की आय थिंक दे नो दॅट दे हॅव क्रिएटेड दिस एंटायर थिंग अँड दे मस्ट बी बॅक टू वर्क इफ नेसेसरी. न्यूज द्या, बॅड न्यूज द्या, ते करा, पण एक्सप्लेन द लॉंग टर्म, बी विथ देम अँड अश्युअर की इन द टर्म एव्हरीथिंग विल स्टँड करेक्टली. येस सर, एक ऑडियन्स मधनं खूप चांगला क्वेश्चन आहे म्हणून मी तो मध्ये आता घेतोय. द क्वेश्चन इज, what will be the position of auto industry after getting the solution of corona? I mean, what would be the impact on the automobile industry if someone wants to know? Whether it is impact on automobile industry or anybody, if you look at it, almost 90% of the industry in India is impacted, barring pharmaceuticals and to some extent IT. To get this industry back on track, it's going to be some time. ठीक है, आता डीलर कडे स्टॉक आहे, मॅन्युफॅक्चरिंग बंद पडलंय. कालच न्यूज पहिला फर्स्ट टाइम मारुती सर्व्ड 750 कार्स आणि शून्यातनं 750 ला पोहोचले. हिरो होंडा हॅज सोल्ड इन कोविड 7,500 मोटरसायकल्स. म्हणजे आता काय झालेलं आहे, टेकिंग सुरू झालेलं आहे, राईट? त्याला म्हणतो आम्ही क्रँकिंग इंजिन, बरोबर, सुरू झालेलं आहे. हे ऑटोमोबाईल कसं आहे, I don't think this is an earth-shattering episode. हा इव्हेंट आहे. बरोबर, इव्हेंट जसा इबोला, सार्स झाले तसे होणार. यातनं आपण बाहेर पडू आणि कदाचित वी विल बी बॅक ऑन ट्रॅक. सो इट्स नॉट समथिंग दॅट्स अ परमनंट डॅमेज. एक्झॅक्टली. डॅमेज काय आहे, ते 4 ते 5 महिने जो मोठा खड्डा पडलेला आहे ते ती ताकद पाहिजे ते सहन करायची. That is all. So I don't think one has to be worried. मला तर असं वाटतं की the automobile market will come back with strong force. Great. Okay. वेळ लागेल थोडा. So there is no India. I'm not talking about automotive. I'm talking about every industry will bounce back. It is the need. बरोबर. People will drive it. So there is no need to get concerned on this. So when we speak about the sales projections, in terms of all the industries that probably we could speak, you could see a good upward graph, or how the graph's gonna be. It could be V, W, N, U. There are many new terminologies which are coming up. So how do you project the sales projection? खूप डिफिकल्ट क्वेश्चन आहे, कारण काय आहे, हा स्पेक्युलेशन आहे. परत म्हटलं ना, I started with this conversation की ना मी कुठला एक्सपर्ट आहे, ना अथॉरिटी आहे, ना डू आय. सो आय डोंट वांट टू स्पेक्युलेट, आय डोंट वांट टू मेक एनी प्रिडिक्शन्स. कारण काय बरेचसे प्रिडिक्शन जे एक्सपर्ट्स करतात ते चुकीचे नाही. सो आय रादर नॉट गो इन टू दॅट. मला काय वाटतं, ह्या वर्षाचं प्रोजेक्शन म्हणण्यापेक्षा सर्व्हाइव्ह दिस इयर इज मोर इम्पॉर्टंट. जस्ट फोकस ऑन सर्व्हाइव्हिंग दिस इयर. इफ यू डू सर्व्हायवल प्लस बेटर, superb. Yes. But I think question is, एक कसं होतं या लॉकडाऊन मध्ये लोकांचं म्हणणं हे चालू करा. आता एखादं इट्स लाईक द 4 wheels of a car. You can't put one wheel and say की हे चालू झाल्यामुळे गाडी चालू होती. एक्झॅक्टली. वर्कर यायला पाहिजेत, कच्चा माल यायला पाहिजे, झालेला माल विकायला पाहिजे, पोर्ट चालायला पाहिजे, कस्टमर चालू व्हायला पाहिजे. सो हे पेस जे आहे ह्याचं इकॉनॉमीचं, दॅट इज डिसाइडेड बाय बिझनेस, राईट? Yes. Business decides to go at the speed of say 10%, then 30%, then 50%, then 100%. True. That pace is very difficult because, like somebody like me, I cannot determine the pace. I am a sub-supplier, right? Yes. Motors काय स्पीडने जातीये ह्याच्यावर आपलं स्पीड. मारुती काय स्पीडने जाणार आहे
त्याच्यावर अवलंबून आहे माझी गाडी. सो आता ती जी गाडी पेस पकडती त्याच्यावर आमच्या सगळ्यांचंच अवलंबून आहे. Exactly. So it is going to be a multiplier effect. And the story starts with the consumer and it ends with the consumer. Correct. Starts with the consumer, ends with the consumer. The consumer. So it's a cycle. It's very hard to say how this consumer is going to behave in such a way. Right? Correct. But what are your predictions? The consumerचा need, want, demand, trend आणि behavior ही 5 शब्द जे आपण consumerला define करण्यासाठी बोलतो. तर ह्याच्यात काय change होईल? म्हणजे what is your thought? To me, I mean, after so many discussions and we keep talking amongst ourselves in business, etc., what typically you would probably see is the consumers may shy away from spending on fancy goods or luxury goods. Okay. कदाचित पहिले 6 महिने आम्हाला माहित नाही कसं होणार आहे, काय होणार आहे, ते लक्झरी गुड्सवर कदाचित थोडा ब्रेक लागेल किंवा स्पीड कमी होईल. नॉट सेइंग इट विल बी स्टॉपिंग कम्प्लिटली. बरोबर. तो पेस कमी होईल. जे लक्झरी गुड्स आहेत त्यांचा कदाचित लवकर पिकअप होईल. आता क्लासिफिकेशन ऑफ लक्झरी डिपेंड्स ऑन एव्हरीबडी, राईट? एव्हरीबडी. कुणासाठी गाडी इज लक्झरी, कुणासाठी गाडी इज एसेन्शियल, राईट? You can't say कि this is going to drive it. So I think essentially speaking, the industry will kickstart all things that are there, excepting high-class luxury stuff. HR kadachit, this industry will revive little slower than the other, but it will revive 100%. Okay. Sir, coming back to a bit personal question. मला असं विचारायचं आहे की या क्वारंटाईन पिरियडची तुमची बेस्ट क्वारंटाईन मोमेंट कुठची होती? जस्ट टू विदाउट द प्रेशर ऑफ दिस बिझनेस टॉक आणि प्रेडिक्शन्स आणि प्रोजेक्शन्स, मी काही प्रश्न थोडे 11th आवरला विचारतोय टू गेट द स्पॉन्टेनियस आन्सर आणि ते खूप लाईव्ह होईल त्याच्यानी पूर्ण इंटरॅक्शन. सो एक्स्ट्रीमली सॉरी ॲट द फर्स्ट केस. पण No, I think, small little things that I've never done in my life. As like. म्हणजे आयुष्यातला माझा एक प्रकार कधी घडलाच नाही. Okay, I love it, but I've never done it. So doing something like this, spending time and doing, I think these are small little happinesses that you can see. कुठं होतं जे कदाचित आपण करत नाही, किंवा staying in the same place for 24 hours and trying to find out some little different things. It's otherwise काय होतं, you tend to start coming in each other's feet. ते न करता आपण आपली वैयक्तिक स्पेस करून काय करायचं का, काय अशा गोष्टी करत का. So I probably will tell you एखादा particular moment, but I have found a lot of things that I have done in this quarantine period that's given me a lot of happiness. Most importantly, I think it has given me one way of looking at health a little differently. I'm a lot more conscious than I was before. So जे मनावर घेतलाय मी in terms of trying to see how to improve that, well, that's something that I have gained out of quarantine. Sir, मी रोज रात्री I could see आणि मी नेहमी बघतो की तुम्ही जिम मधला फोटो स्टेटसला ठेवलेला असतो. असं बरेच बिझनेसमॅन आहेत जे स्वतःकडे खूप कमी लक्ष देतात आणि त्यांना बिझनेसची काळजी असते. आज तुम्ही एवढा मोठा बिझनेस हँडल करताय, बघताय, वेगवेगळ्या देशात करताय. हाऊ डू यू सी, हाऊ डू यू सेल युअर फिटनेस इन टर्म्स ऑफ युअर ओन बिझनेस, and how do you guide other businessmen to sell their fitness in terms of their business? To me, I think one of the most important things, if you travel like the way I travel, and if I am on the road for 18 days a month, planes, you name mode of transport, you're staying in different hotels every day, you're eating different kind of food every day, you're experiencing different cultures. जर तुम्हाला if you're not physically fit, हे झेपणार नाही, right? So at the end of the day, if you want to do what you want to do, हे 18 दिवस मला प्रवास करायला खूप आवडतो, मला खूप ठिकाणी जायला आवडतं, आणि जर मी हेल्थ प्रोटेक्ट नाही केली तर मला करता येणार नाही. I have seen a lot of people who sacrifice this, आणि मग नंतर बऱ्याचशा वेळेस असं वाटतं की अरे जायची इच्छा आहे
पण माझं पाठ गेलेली आहे, मला मानत दुखते आता, अमुक आहे. सो आय एम व्हेरी कॉन्शियस ऑफ वन थिंग, ज्या मला गोष्टी करायला आवडतात त्यासाठी जे करायची गरज आहे दॅट आय विल डू. हेल्थ कॉन्शियस, वेदर आय डाएट कॉन्शियस, इफ आय नीड टू प्रोटेक्ट दॅट आय विल डू इट. आणि मला असं वाटतं की त्यातनं खूप इट इज ट्रॅव्हलिंग फॉर 14 hours ऑन अ फ्लाईट सांगायला खूप चांगलं वाटतं. बरोबर. त्यांना हे इट्स नॉट इझी. After 14 hours of a flight, getting back into work immediately, unless you are physically and mentally fit, it's impossible. Correct. So I think that is very necessary. सर, आपण शेवटची एक 15-20 मिनिटं हे इंटरॅक्शन चालू ठेवणार आहे. बाय 5:20 वी वुड प्रोबेबली एंड दिस इंटरॅक्शन. आता 5:06 झालेले आहे. मला असं विचारायचं आहे की सोलापूरसाठी, महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी तिन्ही वेगवेगळ्या डेमोग्राफीसाठी काही वेगवेगळे चॅलेंजेस असतील. विल स्टार्ट फ्रॉम इंडिया, देन विल कम टू महाराष्ट्र अँड देन विल कम टू आवर ओन सोलापूर. सो हाऊ वुड यू सी दिस चॅलेंजेस? I mean, challenges, I think. Or this gonna be same as what we discussed before? फक्त त्याचे पर्सेंटेजेस आणि त्याची ग्रॅव्हिटी वेगवेगळी असते. I think those are, see, एक आहे विशफुल थिंकिंग. लेट्स टेक कोविड-19 as a situation. विशफुल थिंकिंग आहे किंवा लोकांची अपेक्षा की नाही, द न्यू नॉर्मल इज गोइंग टू बी सोशल डिस्टन्सिंग, यू सॅनिटाइज, यू वॉश, you wear masks, and you do this, you stay far from each other in restaurants, मॉल मध्ये जाताना अंतर पाळा. या गोष्टी जरी किती आपल्याला मनापासून कराव्याशा वाटतात, त्या होणार आहेत का? हा प्रश्न स्वतःला विचारतोय. पॅन इंडिया, पॅन स्टेट और इन सोलापूर, आपल्याकडे होणार आहे का? विचार करा तुम्ही, मुंबई सारख्या शहरामध्ये आपण करायची गोष्ट लाख आहे की व्हायला पाहिजे हे, आणि मग काय होतं कळत न कळत आपण चूक काय करतो. ते जर्मनीमध्ये होतं, आपल्याकडे का होत नाही? जर्मनीमध्ये पॉप्युलेशन काय आहे, बरोबर आहे, मध्ये कल्चर काय आहे, जर्मनीमध्ये डेन्सिटी ऑफ पॉप्युलेशन इज कम्प्लिटली डिफरंट. म्हणजे पर स्क्वेअर किलोमीटरच पॉप्युलेशन 33 आणि 34चा फरक आहे. सो येस, वी वुड डेफिनेटली फेस डिफरंट. हे बघा, हे चॅलेंजेस आहेत, हे इग्नोर करू नका. एक बरोबर, आणि हे जातील तुमच्या डोळ्यात, बरोबर, नाहीसे होतील, होणार नाही ना. आज मला खूपशा माझे मित्र म्हणतात न्यू नॉर्मल, आणि कसं न्यू नॉर्मल? एक दिवस सोलापूरमध्ये किंवा परवा दिवशी कुठंतरी बाहेर, मला मुंबईमध्ये ओपन झालं होतं. कुठल्या प्रकारचं सोशल डिस्टन्सिंग ठेवलं, काही नव्हतं. तर दोष देत नाही मी, अनिश. बरोबर, बरोबर. इट इज नॉट ब्लेमिंग, इट इज द वे वी लिव्ह. करेक्ट, करेक्ट. And this is not going to change. इच्छा असते की आपण असं करायला पाहिजे. होणार कसं मला सांग? होणार कसं? खरं. तू एखाद्या सोलापुराच्या टमटमच्या माणसाला सांगायचं की तू फक्त 2 प्रवासी होणार आहे, टमटमच चालवायची बंद करेल तो. रिक्षावाला तोच आहे. ट्रेन मध्ये बसल्यानंतर तुम्ही म्हणा का की बाबा एक बर्थ सोडून तुम्ही दुसरा बर्थ असतो, नाही होणार. चान्स असतो. सो आय थिंक वी हॅव टू लिव्ह विथ रियालिटी. खरंय, खरंय. अँड दॅट लिव्हिंग विथ रियालिटी इज सेइंग live with the virus. You have no choice. या व्हायरस बरोबर आता आपल्याला we have to accept this as a life and move forward, right? Great. सर, मला असं विचारायचं आहे की कोविड-19 हा सगळा इम्पॅक्ट आणि हे पॅन्डेमिक सगळं संपल्यानंतर तुम्ही तर वेगवेगळ्या देशांमध्ये ट्रॅव्हल करता. What could be your first country that you need to travel, you wish to travel and you would like to travel? कारण ही तिन्ही उत्तरं कदाचित वेगवेगळे असतील. हा रोटरियन जे आमचे पास्ट प्रेसिडेंट आहेत, अक्षय झवेरीजी, त्यांनी हा प्रश्न क्वेश्चन अँड आन्सर मध्ये पुटअप केलाय. सो आय एम जस्ट नरेटिंग इट. तिन्हीचं उत्तर एकच आहे, and that is Germany. Oh, great. Any reason? So I'm not even thinking. I'm longing to go back to that country. Okay. मला आस्क मी इंडिव्हिज्युअली, तिथली शिस्त, तिथली डिसिप्लिन मध्ये आय फॉल इन इझी. मला आवडतं ते. मला तिथलं काम करण्याची पद्धत आवडती, मला तिथले संस्कार आवडतात. आय ऑल्सो लाईक देअर फूड. आय एम व्हेरी कम्फर्टेबल इन दॅट कंट्री. सो मला फिरायला इथं आवडेल, कामासाठी इथं जायला आवडेल. आणि नाही,
all the three questions, answer is probably Germany. Germany. Oh, great. One country that I will look forward to going as soon as this lockdown is over. It's over. Super. Sir, एक question असा आहे. How do you see a spirituality in your life, and what role does spirituality plays in your life? कुशल देडिया सरांनी हा क्वेश्चन पुटअप केला. आय एम जस्ट नरेटिंग इट अगेन. सो I'm sorry, पण काय आहे? Unfortunately, no, I am not. काय त्याला म्हणतात? Extremely spiritually driven. ओके. I'm little. फार जास्त आस्तिक तुम्ही नाहीये. अगदी शुद्ध नास्तिक पण नाहीये. नास्तिक पण नाहीये. ओके. पण असं नाहीये की एव्हरीथिंग इज स्पिरिच्युअली ड्रिव्हन. ओके, आय एम सी माझ्या आयुष्यामध्ये ऑब्व्हियसली एव्हरीबडी, नॉट मी. आय ग्रू अप विथ अ मेंटर and that mentor taught me life in a different way. Okay. 15 years I was with that mentor who taught me life was different. आणि त्या बघण्याचा जो दृष्टिकोन आहे लाईफ कडे त्यांनी माझ्यामध्ये तो बिंबवलाय, राईट. अँड अनफॉर्च्युनेटली इन दॅट पिरियड ऑफ टाइम ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की ते काय जे तुमच्या दॅट टाइम स्पिरिच्युअलिटी वॉज नॉट देअर, राईट. आता हे झालं, आता मी स्पिरिच्युअल. सो आय एम बीइंग ऑनेस्ट. आय एम नॉट ड्रिव्हन बाय दॅट. अगेन आय सेड, मी नास्तिक नाहीये. करेक्ट. So you believe in power, but you don't believe that the power runs everything. I think, see, problem is ki sometimes what happens, I've seen, if something good happens, success is given to the soul core power and yourself. Exactly. When something doesn't go good, then the blame goes entirely to the so-called power. And we get we hide ourselves behind the power. So I think that point of time, जेवढं तुम्हाला स्वतःला सक्सेसचं क्रेडिट घ्यायचं ना, फेलियरचं पण ब्लेम घ्या. यू शुड एक्सेप्ट दॅट आय एम फेल्ड देअर फॉर. आता कुणीतरी नाही झालंय, ह्याच्यामुळे नाही झालं, त्याच्यामुळे का. मला असं वाटतं की त्यावेळेस माझं कुठेतरी प्लॅनिंग चुकलं असावं. मला कदाचित मी व्यवस्थित बघितलं नाही, त्यामुळे फेल केलं. आय डोंट वॉन्ट टू ब्लेम समबडी इन दिस प्रोसेस. सो दॅट taught to me. I look at things life a little more objectively. सर, मी याच ऍटिट्यूड बद्दल, म्हणजे व्हेरी फ्यू पीपल नो की मी काही कविता बिविता करतो किंवा काही ब्लॉगिंग करतो, पण मी याच्याबद्दल एक कविता केली होती. त्याच्यातली एक लाईन आठवते की देव आणि देवपण याच्यात खूप फरक आहे. आपण देवाला मोठं करून ठेवलंय आणि देवपण विसरत चाललो आहोत. म्हणजे मला असं वाटतं की इफ आय हॅव टू फ्रेम व्हॉट ऑल यू सेड इज द लाईन, म्हणजे तो देवपण इम्पार्ट करा, अक्युम्युलेट करा, स्वतःला त्याच्या पद्धतीने मोल्ड करा, आणि देवाला मोठं मानण्यापेक्षा तर देवपणच तुमचं प्रोजेक्ट ऑन अ लार्ज स्केल होऊ दे. सर, एक अजून एक क्वेश्चन आहे फ्रॉम द ऑडियन्स इटसेल्फ. प्रिसिजन आयटी मध्ये का येत नाहीये, आणि प्रिसिजन सोलापुरात आयटी हब का नाही चालू करू शकत आहे? इन टर्म्स ऑफ काय म्हणतो त्याला की सोलापूरच्या डेव्हलपमेंटला एक हातभार किंवा या अनुषंगाने. सो व्हॉट इज युअर टेक ऑन इट? हातभार पेक्षा जास्त केलंय सोलापूरसाठी. एक्झॅक्टली. आणि मला असं वाटतं की ज्याचं काम त्यांनी करावं. I clearly admit one thing. We are good at manufacturing. We are good at doing what we are doing. Expertise 25-30 वर्षांनी आम्ही ते सगळं निर्माण केलेलं आहे. ज्या गोष्टीमध्ये आमचं एक्सपर्टीज किंवा डोमेन नॉलेज नाहीये, त्या एक्सपर्टीज मध्ये प्रयत्न करणं इज डायव्हर्टिंग रिसोर्सेस. आता कसं असतं, जसा जसा बिझनेस वाढतो रिसोर्सेस तेवढेच असतात. ते रिसोर्सेस कुठं घालायचे आहे त्या बिझनेसमध्ये वाढवायला, नवीन बिझनेस बघायचा ज्याच्यामध्ये तुम्हाला काहीही माहित नाही. बरोबर. सो आय थिंक ऍज अ ग्रुप वी ऑल कन्सिडर वन थिंग, जे आहे ते रिसोर्सेस. जर्मनीमध्ये एक कंपनी आहे, नेदरलँडमध्ये एक कंपनी आहे, नाशिकमध्ये एक कंपनी आहे, सोलापूरमध्ये एक कंपनी. या कंपनीला वाढवण्यासाठी जे काही असं ते घालणं विनाकारण, इट्स लाईक सेइंग आयटी मध्ये का जात नाही किंवा केमिकल्स मध्ये का जात नाही, किंवा तुम्ही ह्या गोष्टी करता येतात. पण आय डोंट दॅट इज केला ना. आमच्याकडे एक आहे, सिन्स यू आस्क्ड अनिश, एव्हरी 3 to 4 years वी एज अ कंपनी टेक अ पॉज. म्हणजे आम्ही काम बंद करत नाही, मॅनेजमेंट टेक्स अ पॉज अँड कम्स आउट. ओके. आज ही परिस्थिती आहे. दिस इज वेरी and we try and project where we want to go for the next 4 years. Oh.
म्हणजे असं होत नाही की आम्ही इथं पोहोचलो बाय चान्स. इट हॅज हॅपन्ड बिकॉज वी वॉन्टेड इट टू हॅपन. एक्झॅक्टली. दर 4 वर्षाला आमच्याकडे एक पॉज असतो आणि त्या पॉजमध्ये खूप इंट्रोस्पेक्शन, डेलिब्रेशन, डिस्कशन होतं. बरोबर. आज इथं आहे प्रेसिडेंट कॅम्पच्या पुढे 5 वर्षात काय करायला पाहिजे. येस. तयार होतो. द क्रिएटिंग रोडमॅप काइंड ऑफ अ थिंग. एव्हरी 5 years we define that roadmap. Milestones define होतात. सर जस्ट टू कट यू हिअर, याच्यात तुम्ही तुमचे विजन, मिशन आणि कोर व्हॅल्यूज पण चेंज करता का? नाही, सी कोर व्हॅल्यूज चेंज होणार नाहीत, ऍटलीस्ट आमच्याकडे तरी होत नाहीत. ओके. विजन पण चेंज होत नाही. हा, हे विजन आणि मिशन मध्ये आकडेवारी चेंज होतात. येस. तुम्ही रोड पकडलाय पण मे बी दे विल बी अ चेंज इन फिगर्स, दे विल बी चेंज इन काय ज्याला म्हणतो की आपण एक मे बी अ डिटूअर. आता तुम्ही काय म्हणलं, तुम्ही विजन, मिशन आणि व्हॅल्यूज, कोर व्हॅल्यूज. येस. Can you, if I were to tell you, you'll find this funny, but I think it's very important, and I think it's very important for those listening to also understand. True. 5 जेव्हा माझ्याकडे 5 माणसं होती रॅन्डम, त्यावेळेस या कंपनीने मी ठरवलं की बाबा कोणच नाही तिथं नवीन, पिऊन नाही ना कोण नाही. सो वी डिसाइडेड की बाबा जेवण झाल्यानंतर प्रत्येकाने आपली प्लेट धुवायची. ओके. प्लेट धुवायची, स्वच्छ करायची आणि ठेवायची. बरोबर. 1500 वर्कर आहे, जसं तुम्ही म्हणला 700च्या पुढेच्या वर थोडं टर्नओव्हर आहे. व्हॅल्यूज हे कन्व्हेन्शन बदलले नाहीत. आज मी अथवा माझा कस्टमर किंवा माझा स्टाफ जेवल्यानंतर प्लेट धुतो. आम्ही त्या कॅन्टीन मध्ये जेवतो जिथं सगळे वर्कर जेवतात. मग ते 42 डिग्री असू दे ना 44 डिग्री असू दे. तिथं स्टाफ साठी एअर कंडिशन कॅन्टीन आहे, तिथं गालीचा आहे, कोणीतरी तुम्हाला सर्व करतं नाही. क्या बात है. So what I'm trying to say, certain convictions and values cannot change with turnover. Exactly. Cannot change with scale. And the facts and figures that would change eventually down the road. पण मला एक कळत नाही, तुम्ही त्याच प्लेट धुता, आज का प्लेट धुवायला तुम्ही कमी करा. एक्झॅक्टली. नाही, मला नाही वाटत. आणि मी आमच्या प्रत्येक वर्क ह्याला म्हणतो, आलेल्या कस्टमरला, ही आमची व्हॅल्यू आहे, तुम्ही पण करावं. खरं काय सांगतोय मी, आय थिंक इट इज टू टेल यू, मगाशी जे पीसीएलचं डीएनए आणि कल्चर आहे, पार्ट ऑफ दिस, हे प्रत्येक कंपनी आपलं एक वेगळं कल्चर आणि डीएनए करतं. खरं आमचं कल्चर असेल, कदाचित ते चुकत असेल, कदाचित लोकांना पटत नसेल, पण पुढे लोक आज कंपनीसाठी काम करतात. दे 100% बिलीव्ह इन दिस कल्चर. क्या बात आहे. सर मला एक असं वाटतं की आपण किंवा माझ्या सकट सगळे, म्हणजे मी तुम्हाला त्याच्यात इन्व्हॉल्व्ह करणार नाही, कारण की तुम्ही एक खूप वेगळा स्टँडर्ड आज सोलापूरच्या हिशोबाने एस्टॅब्लिश केलाय. 2 गोष्टी, म्हणजे या प्रश्नाचे 2 भाग आहेत की अपार्ट फ्रॉम अ बिझनेसमॅन तुम्ही आज सोलापूरसाठी खूप काही काम केलंय. तेवढा इंटरेस्ट, तेवढा ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन आणि तसा रोल बाकीचे बिझनेसमॅन घेताना दिसत नाहीत. हा एक प्रश्नाचा भाग. आणि दुसरा याच प्रश्नाचा पार्ट असा आहे की लोक बरीच सारी कारणं देतात की आम्हाला चांगली लोक मिळत नाहीयेत, आम्हाला स्किल लेबर मिळत नाही, हे होतंय ते होतंय. आपल्याला सगळीची रिझन्स माहिती आहेत. या 1500 लोकांना एका कल्चरमध्ये त्यांच्या व्हॅल्यूज ड्राईव्ह करण्यामध्ये, मोल्ड करण्यामध्ये आणि इम्पॅक्ट करण्यामध्ये, या सगळ्या प्रोसेसचं क्रेडिट, या सगळ्या प्रोसेसच्या मागे उभे असलेले लोक यांच्याबद्दल सर निश्चित ऐकायला आवडेल. कारण इट इज नॉट इझी टू take 1,500 people on the same road towards same target, vision, mission, and with the values that you have. So how do you so no, I agree with you that people find faults. आता मी जेव्हा फाइंड फॉल्ट म्हणतो की बऱ्याचशा ठिकाणी वर्कर बेकार आहे, वर्कर काम करत नाही, वर्कर असा आहे, वर्कर तसा आहे, हे आहे ते दोष देतात. आमचं एकच म्हणणं आहे की 1500 लोक वर्कर्स किंवा त्याच्याबरोबरचे 200-300 स्टाफ आहेत, सगळा सोलापूरचा आहे. बरोबर. हा सगळा सोलापूरचा स्टाफ आणि वर्कर्स, दे हॅव डिलिव्हर्ड द इम्पॉसिबल. आज BMW, मर्सिडीज, टोयोटा, या सगळ्यांना कॅम्पशाफ्ट कुठल्या भागात, कुठल्या देशात नाही पुरवत. मग हे जर सोलापूरचा वर्कर किंवा स्टाफ करू शकत तर कोणाला द्यायला पाहिजे मग. सो अगेन आय कम बॅक, एखादी कंपनी सक्सेसफुल झाली, ओनर, एखादी कंपनी डबगायला पोहोचून जर बंद पडली तर ते वर्कर झाली. आणि मी आज इथं नाही, सगळ्याच प्लॅटफॉर्मवर सांगत आहे, ट्रस्ट. हे बघा, वर्कर बरोबर किंवा त्यांच्या बरोबर देताना बी ट्रान्सपरंट.
बी ओपन, गिव्ह देम द बेस्ट बेनिफिट्स. मग तुम्ही अपेक्षा ठेवा ना किंवा तुम्हाला हे करायलाच पाहिजे. एक्झॅक्टली. तरी कमी पडत असताना तुम्ही जगावेगळ्या अपेक्षा ठेवणं हे पण चुकीचं. येस, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. मी प्रयत्न करतो, मी असं म्हणत नाही की मी 100% पोहोचतो. आम्ही प्रयत्न करतो की ज्या त्यांच्या बेसिक रिक्वायरमेंट्स आहेत किंवा वर्कर का सॅटिस्फाईड व्हायला पाहिजे, वर्क एन्व्हायरमेंट चांगलं करा, कॉम्पन्सेशन नीट ठेवा, त्यांना कुठल्याही प्रकारचं असं नाही वाटायला पाहिजे की हे सोडून दुसरीकडे जायला पाहिजे. मी आमचा अट्रिशन रेट ज्याला म्हणतो की माणसं सोडून लेस दॅन 1%. सो ह्याचा काय आहे, इट इज बिकॉज वी टेक केअर ऑफ एव्हरीबडी. आय थिंक दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही काळजी न घेता त्यांच्याकडनं जर जगाच्या वेगळ्याच काहीतरी अपेक्षा ठेवत असाल तर मग ते होणार नाही ना. ते होणार नाही. So I think it is necessary to look at that angle. आणि कधीतरी या precision campsite you will look at the work culture, look at the people, how they work in those conditions. Exactly. मला अभिमान आहे की I think our team, our people have created a setup like this where people find it happy to work. Correct. So हा पहिला प्रश्न होता. The other question was what? Sir, बिझनेसमॅन सोलापूरसाठी फार काही ऍक्टिव्हली करताना दिसत नाही. जे करतायत ते खरंच खूप छान करतायत. But the volume is not as big as what we can expect. There are few people who are really curious to take Solapur to the next level. But सोलापूरला पुढे नेण्याच्या बद्दल एक नकारात्मक किंवा एक रिलक्टंट अप्रोच का बघायला मिळतो? What is your analogy behind this? Ask me. I think there are a lot of people who do a lot of things. Yes, exactly. There are. कदाचित येत नसेल पुढे. Yes. Most importantly, I think काय होतं, सोलापूरचे दोष मोजण्यापेक्षा सोलापूरमध्ये इतक्या अनेक चांगल्या गोष्टी आहेत. एक्झॅक्टली. यायला पाहिजेत पुढे. खरं. आता उदाहरणार्थ फॅन्टॅस्टिक हॉस्पिटल्स, फॅन्टॅस्टिक एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स, काही फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज आहेत. सगळ्या गोष्टी इतक्या आपले टेक्सटाईल इंडस्ट्री, इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री, इट इज ऑल गुड. इट इज टेक्सटाईल इंडस्ट्री, इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री. म्हणजे मी परवा वाचत होतो 1200 कोटी रुपयांचं टेक्सटाईल गुड्स फक्त US इम्पोर्ट करतं सोलापुरात. कॅन यू इमॅजिन? So why don't we talk about the good things that happen? Good things, exactly. काय होतं, unfortunately we come into the news for the wrong reasons. Wrong reasons, exactly. ते बंद व्हायला पाहिजे. I feel प्रिसिजन सोडा, अनेक गोष्टी आहेत जे सोलापूरमध्ये वर्ल्ड क्लास आहेत. एक्झॅक्टली, करेक्ट. पण ते कधी त्यांना मीडिया म्हणतो, लोकांनी कधी धरून नाही सांगितलं की नाही आपण म्हणजे सोलापूरच्या नागरिकांनीच त्यांना कुठे हे आपलीच लोक पुण्याला जातात आणि बोलतात की सोलापुरात काही होत नाही. काय होत नाही. दिस इज द सॅडेस्ट पार्ट. आय थिंक वी शुड बी प्राऊड ऑफ आवर सिटी विच एक्झॅक्टली देर आर पीपल. आय एम टेलिंग यू, या कोविड-19 मध्ये अनिश, या कोविड-19 मध्ये बऱ्याचशा ऑडियन्स मध्ये असतील सुद्धा, या लोकांनी निस्वार्थीपणे प्रचंड काम केलंय सोसायटीसाठी. अगदी करायचं. पुढे येऊन ज्या लोकांनी काही संबंध नाही, काय करायची गरज नाहीये, पण नो आय थिंक इट्स नेसेसरी. ह्या लोकांना होल्ड देम ना, त्यांना गिव्ह द क्रेडिट, बूस्ट देम, सो दॅट एव्हरीबडी सेज की नाही, हे बघितल्यानंतर मी इन्स्पायर होतो. सो आय थिंक म्हणजे आता मी एका संस्थेबरोबर काम करतो आहे, सोलापूर सोशल फाउंडेशन बरोबर. तर त्यांनी खूप एक चांगला उपक्रम राबवलाय. ते सोलापुरातले 3 P's प्रमोट करतायत. सोलापुरातले पीपल, सोलापुरातले प्रॉडक्ट आणि सोलापुरातल्या प्लेसेस. तर मला असं वाटतं की आपण या 3 P's ना जर का प्रमोट करायला लागलो तर वी कॅन डेफिनेटली टेक सोलापूर टू द नेक्स्ट लेवल. ऍब्सोल्युटली. सर अजून म्हणजे आता इट इज 5:25 आणि वी शुड we need to, in fact, even if we don't wish to, we'll have to stop here. तर मला एक तुम्हाला असं विचारायचं आहे की there are 58 questions पेंडिंग आहेत जे तुम्हाला मला आपल्याला दिसत आहेत, आणि अनफॉर्च्युनेटली मला तुमचं ऐकून हे वाचून त्याच्यातले बरेचसे क्वेश्चन्स नरेट करता आले नाहीयेत. सो याच्यातले काही सिलेक्टेड क्वेश्चन्स आणि अजून काही गोष्टी असे आपण याचा पार्ट 2 करूयात का? म्हणजे करूया. I'd be happy. Thank you so much. To do something like this. Definitely. आणि माझं म्हणणं आहे की 4-5 दिवसांच्या ब्रीदर नंतर, सो दॅट आज जे काही शिकलंय त्याचं एक छान डॉक्युमेंटेशन माझी टीम बनवेल, त्याचे बुलेट पॉइंट्स येतील, ते लोकांपर्यंत आम्ही उद्या आस्क मी आणि या सगळ्या माध्यमातून पोहोचू. सो माझं म्हणणं आहे की लेट अस वर्क फॉर द बेटरमेंट ऑफ चेंजिंग देअर माइंड्स. म्हणजे पहिल्यांदा मानसिकता बदलण्यावर खूप काम करत राहूया.
आणि इफ यू आर देअर विथ अस नथिंग लाईक इट. म्हणजे ते म्हणतात ना की एलईडी बल्ब लागायला सूर्य आणून ठेवलाय आम्ही. सो इट इज लाईक थोडं पिरियॉडिक. येस सर. Unfortunately, one of the things that I forgot to mention, I am a die-hard optimist. मला अर्धा भरलेला आवडतो. I like to say glass half full rather than glass half empty. So I look at things positively. मला याच्यात एक खात्री की या कवर्ड मधून आपण सगळेच बाहेर पडू. But we will all come back on fighting fit. Our natural spirit as Indians is to fight. We are survivors. We will fight. We will come out of this. And I think let's spread positive news. एक्झॅक्टली. काय चालू झालंय, कशी गाडी चालू झाली हे लोकांपर्यंत पोहोचवायची गरज आहे. इन्स्टेड ऑफ सेइंग की हे बंद आहे, हे बंद आहे, हे बंद आहे. खूपशा गोष्टी चालू झालेल्या आहेत. त्या गोष्टी चालू झाल्यामुळं मला असं वाटतं की एक सेंटिमेंट तयार होईल. Which needs to be promoted. सर, जस्ट एज अ सरप्राईज टू यू, एक 1.5 मिनिटाची फास्ट फायर राऊंड तुम्हाला माझ्याबरोबर खेळायची. सो जस्ट टू एक थोडस लाइटर मोडला आपण हे सगळं थांबवण्यासाठी, बिकॉज अवर पास्ट प्रेसिडेंट रोटेरियन अक्षय झवेरी जी वोट ऑफ थँक्स इथे डिरेक्ट करतील. सो त्यांना अनलेस अँड अंटिल ही इज रेडी विथ हिज माइक अँड कॅमेरा, तोपर्यंत एक फास्ट फायर राऊंड मला तुमच्या बरोबर काय म्हणतो इंटरॅक्ट करायला आवडेल. सोलापूर जर्मनी का चिंचोळी MIDCतला तुमचा ओव्हरऑल प्लॅन, कुठे जास्तीत जास्त वेळ घालवायला आवडेल? चिंचोळी सोलापूर. चिंचोळी सोलापूर. ग्रेट. जर का तुम्हाला अर्ध्या रात्री म्हणजे रात्री 2 वाजता जाग आली, सगळ्यात पहिल्यांदा कॉल कोणाला कराल? तुम्ही कुठल्या काही गोष्टीने घाबरले? कशासाठी म्हणा तुम्ही? कुठले? रात्री 2 वाजता तुम्हाला जाग आली आणि तुम्ही घाबरलेले आहात. द फर्स्ट फोन कॉल दॅट यू वुड मेक. माय वाईफ. ओके, ग्रेट. थर्ड क्वेश्चन. तुम्ही म्हणलात की आज तुम्ही आम्हाला एक आयडल म्हणून आम्ही तुम्हाला बघतोय. तुम्ही कोणाला तुमच्या लाईफ मध्ये आयडल? माझे आयडल होते ए जेंटलमॅन कॉल प्रभाकर चितळे. ओके. आज जे काय मी आहे, probably I give entire credit to that gentleman who is not, who's no more. पण 15 वर्ष जो त्यांनी ठसा उमटवला ना, it's impossible to let go. ग्रेट, ग्रेट, सुपर. सर, चौथा प्रश्न. जर्मनीतली किंवा ग्लोबल क्विझिन मधली एखादी डिश की सोलापूरची शेंगा चटणी, भाकरी आणि दही? No, I am not a शेंगा चटणी man. I am German. Okay. I eat German food. Great. Last, the fifth question. देवानी जर का तुम्हाला अपॉर्च्युनिटी दिली आणि असं सांगितलं की मी तुला परत आयुष्य देतोय, परत चालू करायला, पण यावेळेस तू कॅमशाफ्ट नाही चालू करायचे आणि मॅन्युफॅक्चरिंग मध्ये नाही जायचंय, तुम्ही कुठली गोष्ट कराल? आवड होती पॉलिटिक्स. Sorry? So no more now, but I don't think that will be followed. But no, we couldn't hear you, sir. What was the answer? So the answer was, at some point of time, my wife used to ask me, "Tu he nahi kela, तर काय करशील?" So she would always say, "Ki you would go as political person." Oh, but what would you do if God gives you one more, yet another option? की चलो रिस्टार्ट, आपण जे रिवाइंड आणि परत प्ले करतो ना तसं, की इफ आय टेक यू 20, 25, 30, 40 years बॅक, आणि आता जर का एखादी इंडस्ट्री प्रिसिजन पेक्षाही मोठी करायची असेल तर ती मॅन्युफॅक्चरिंग सोडून पाहिजे. इज द ओनली. Well, I would probably pass this, Anish. It's very... No worries. I'll tell you why. इतका कॅम्पशॉट मध्ये गुंतला ना की maybe is falling short for that. I can see. म्हणजे इनफॅक्ट सगळ्या लिस्नर्सना मला हेच सांगायचं आहे की कॅम्पशाफ्ट, आय थिंक तुमचं रक्त जर का बाहेर आलं तर त्याच्यात कॅम्पशाफ्टचे फॉर्म्युलेशन बाहेर येईल शॉर्ट फ्रेम कदाचित. म्हणजे येस, खूप छान सर. आणि धमाल आली आज. प्रचंड काही शिकता आलं ऍट द फर्स्ट साईट. आणि आय होप जे काही सगळे लिस्नर्स आहेत त्यांचंही हेच ओपिनियन असतील. इनफॅक्ट ह्याच्यापेक्षा बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी त्यांना शिकता आल्या असतील. मी हे सगळं रेकॉर्ड केलेलं आहे आणि द लिंक वुड बी शेअर्ड विथ each one of you so that हे तुम्हाला नंतर युट्यूब चॅनलला ऐकता येईल. मी म्हणते हे कीर्तन नाहीये किंवा प्रवचन नाहीये, हे फक्त ऐकून सोडून देऊ नका. दिस इज लाईक युअर अनालिसिस, एक रिसोर्स मटेरियल आहे तुमच्यासाठी.
म्हणजे 2 वर्षाचं MBA आणि त्याच्यानंतरचा 3 हा जर का एक्सपिरियन्स आपण एखाद्या न्यू स्टार्टअप साठी म्हणत असू, एखाद्या इमर्जिंग बिझनेसमॅन साठी, तर त्याच्यासाठी हे 5 वर्षाचं सगळं ज्ञान समराईज स्वरूपात 1-1.5 तासात 2 तासात आपल्याला मिळालेलं आहे. सो फ्रॉम माय थँक्स अ टन की एका फक्त व्हॉट्सअप मेसेजवर सर तुम्ही तयार झालात. सो थँक्यू सो मच. आय थिंक जेवढे थँक्यू म्हणेन तेवढे कमी आहेत, बट आय रिक्वेस्ट अवर पास्ट प्रेसिडेंट रोटेरियन अक्षय झवेरी जी. Anish, Yes, before sir. I come in, can I just say a few words? Sure, sir. All yours. So I'd like to first of all thank you very much for hosting this program. Thank you. Pleasure being here with everybody. किती लोक आहेत, काय प्रश्न असतील तर डेफिनेटली विल लुक एट इट. मी परत सांगतो, मी कुठल्याही प्रकारचं अथॉरिटी नाहीये, नाही एक्सपर्ट आहे, आणि मी कुठल्याही प्रकारचं हे असंच असतं असंच व्हायला पाहिजे याच्यातला नाहीये. मी शेअर करायचा प्रयत्न केला, ते माझा एक्सपिरियन्स आहे. चुकत असेल or maybe you don't agree, it's perfectly okay. खरं असं नाहीये की हे गॉस्पल ट्रूथ आहे ह्याच्याप्रमाणेच काम व्हायला पाहिजे. एक्झॅक्टली. मी बघितलेलं आहे, जे काय मला 25 वर्षामध्ये यश मिळालेलं आहे, जे आता दिसतंय, इट इज फ्रॉम दॅट. सो नो ऑफेन्स मेंट टू एनीबडी इन द ऑडियन्स. No, please don't take anything differently. Exactly. Happy to have interacted with so many people today. Thank to you, Anish. Thank you so much, sir. I think your interaction has been fantastic. I'd love to come back again. Definitely would like to come back. Thank you so much for. Thank you so much. Just to cut it short, मी म्हणेन की हा व्हिडिओ म्हणजे ब्ल्यूप्रिंट नाहीये. हा व्हिडिओ म्हणजे इट इज जस्ट अन ॲडवायझरी पॉइंट्स फॉर युअर बेटरमेंट. सो आपण या पद्धतीने हे नरेट आणि पोर्ट्रे करूया. पास्ट प्रेसिडेंट रोटेरियन अक्षय झवेरीजी, ऑल युअर्स. येस. कन्क्लूड करण्यापूर्वी सर एक शेवटचा प्रश्न, इफ यू अलाउ मी. Yes, please. What do you think that your son should settle there? In which country? He has made a choice of coming back to Solapur on his own. I haven't forced him to come back. He was staying in the US for 10 years. शिकला आहे. He is trained best. He is a Harvard graduate. त्याला पाहिजे असलं तिथं स्थायिक होऊ शकला असता, सगळं काय चांगलं झालं असतं. पण त्यांनी ही इंडस्ट्री ही हॅज सीन फ्रॉम ग्रोईंग ॲज अ चाइल्ड, आणि त्यांनी शून्यात उभी करत असताना हे सगळं पाहिलेलं आहे. आणि मला असं वाटतंय की ही हॅज केपेबल हँड्स टू टेक दिस फॉरवर्ड. ट्रेंड व्हेरी वेल. मला असं वाटतं की त्यांनी स्वतःचा चॉईस केला की सोलापूरमध्ये येऊन स्थायिक व्हायचं, आणि या कंपनीमध्ये त्यांनी परत या कंपनीला पुढच्या टप्प्यावर न्या, पुढच्या एका लेवलला न्यावं, अशी त्याची पण इच्छा आहे आणि माझी इच्छा आहे. सो आय एम ग्लॅड ही हॅज कम बॅक. आय हॅवंट फोर्स्ड हिम. वंडरफुल. दॅट वॉज अ ग्रेट डिसिजन. आणि याला एक फक्त ऍड करतो की सरांसोबत इंटरॅक्शन करताना जेव्हा ब्रीथिंग पिरियड संपेल, why can't we bring Mr. Karan also online and give an example for the next generation to come down for Solapur? Definitely. If you want me to bring example चांगलं होईल की नवीन जनरेशनला सोलापुरात काय आहे असं म्हणण्यासाठी आपण प्रवोक करू शकतो. अगदी नक्की. सुपर आयडिया सर. आय मीन वी आर ऑन द वर्ज ऑफ मेकिंग अ सिरीज ऑफ दीज पॉझिटिव्ह एपिसोड्स, जिथे सगळ्यांनाच ही पॉझिटिव्हिटी स्प्रेड व्हायला पाहिजे. डेफिनेटली होस्टिंग. सर आता करण सर जॉईन आहेत का? अदरवाइज आय वुड. आता नाहीये करण आता. ओके. नेक्स्ट एपिसोड that he is there, I surely will get him. Definitely. So Rotary E-Club of Soraipolite is really wonderful that this initiative. Elite Talks हे एक सेशन आहे सर, गेल्या आम्ही 4 वर्षापासून घेतोय. चांगले स्पीकर्स घेतोय. मेडिकल असेल, डेव्हलपमेंट ऑफ सोलापूर असेल, अशा वेगवेगळ्या विषयामध्ये आम्ही एक चांगले स्पीकर्स घेऊन सोलापूरसाठी एक वेगळं एक्झाम्पल, एक वेगळं मोटिवेशन घेऊन येतोय. या वर्षीचा एक चांगला उपक्रम आहे की COVID-19 मुळे the best personality, the smart, young, enthusiastic personality जी लोकांसाठी, जगासाठी एक वेगळं एक्झाम्पल आहे, त्याला आम्ही COVID-19 मुळे 1.5 तास ऐकायला मिळालेला आहे. थँक्स टू अनिश फॉर दिस इनिशिएटिव्ह. अँड खरंच एक चांगलं इंटरॅक्शन होतं, ज्याच्यामुळे काय होय की COVID-19 मुळे नंतर लोकांची अशी आहे की पुढे काय होणार, बिकॉज ॲज यू सेड द इंजिन इज स्टॉप डाऊन, वी हॅव टू रिगेन द इंजिन, वी हॅव टू रिस्टार्ट द इंजिन. सो इट्स अ बिग टास्क, बट सम पॉझिटिव्हिटी, मोटिवेशन तुमच्याकडनं जे मिळालेलं आहे ते नक्कीच एक फार चांगला एक्झाम्पल सगळ्यांसाठी असेल.
So Rotary Club of Solapur Elite is wonderful, and thanks to all for giving their valuable time. And thank you again, sir, for giving your busy and valuable time. And thank you, Anish, for conducting a wonderful and very friendly questions with our guest, Honorable Yatin, sir. Thank you. Thanks a lot, sir. Thank you very much. Thank you. Thank you so much. Thank you, sir. I'll be ending this meeting, so you all can start leaving this meeting now. Thank you. Thank you again. Great, Thank you very much. interacting with you. Thank you, sir. Thank you. All right. Bye-bye. Bye-bye.